नमस्कार, तुमचं स्वागत आहे मम्मीज किचन कट्ट्यामध्ये। आज तुमच्याकडे घेऊन आले नवीन रेसिपी। तर आज रेसिपी आपली भाकरी किंवा पिठला नाही आहे, तर आहे आपला मेन आहे झणझणीत मिरचीचा ठेचा। एकदम झणझणीत आणि मस्त आहे। चला तर रेसिपीला सुरुवात करू। यासाठी मी घेतलेले आहेत 30 मिरच्या घेतलेत, 10 ते 12 लसूण पाकळ्या आणि शेंगदाणे आणि मीठ घेतलेलं चवीनुसार आणि थोडंसं जिरं घेतलेलं आहे। एवढंच लागणार आहे आपल्याला। त्यासाठी मी गॅस फास्ट ठेवलेला आहे। लोखंडी तवा घेतलेला, लोखंडी तव्यावर खूप छान टेस्ट येते, त्याच्यामुळे आधी लोखंडी तवा घेतलेला आहे। आधी आपल्याला नुसतं मिरच्या फ्राय करून घ्यायच्या आहे। आधी स्टार्टिंगला आधी मेन आमचं एक चूक, मिरच्या फ्राय झाल्या व्यवस्थित की त्याच्यामध्ये मग शेंगदाणे टाकायचे आहेत आपल्याला। तुम्ही पाहू शकता आपल्या मिरच्या फ्राय झालेल्या आहेत आणि आता मी शेंगदाणा टाकलेला आहे, त्यावर लसूण पण टाकलेला आहे। छान फ्राय करून घ्यायचे। परत मिरची, लसूण आणि शेंगदाणे छान फ्राय करून घ्यायचे आहेत आपल्याला। त्याच्यानंतर वरून जे आपलं थोडंसं जिरं ॲड करायचं आहे। ॲक्च्युली मिरच्या ह्या मध्ये चिरून मग फ्राय करायचं असं मग ते फुटत नाही, तर आमच्याच मध्येच ह्या मिरच्या फटकन फुटत होत्या। आम्ही आधी अगोदर मिरच्या छान फ्राय करून घेतल्या मी लोखंडी तव्यावरती व्यवस्थित। नंतर मग त्याच्यामध्ये ॲड केला मी शेंगदाणे, लसूण आणि जिरं ॲड केलेलं आहे। आता आपल्याला थोडंसं तेल ॲड करायचं आहे। आता तेलावर छान फ्राय करून घ्यायचे आपल्याला। आपला ठेचा इतका झणझणीत आहे ना, तुम्ही एकदा खाल्लात की पुन्हा पुन्हा पण इतकी छान टेस्ट लागते ह्याची। आणि तुम्ही फ्रीजमध्ये पण ही स्टोअर करू शकतात। तुम्ही पाहू शकता असे फुटत आहेत मिरच्याच्या बिया। तर जर तुम्ही आतमध्ये चीर पाळून ठेचा करायला घेतला तर इतक्या ते होत नाही, पण आम्ही केलं नव्हतं, विसरून गेले होते, सो त्याच्यामुळे हा सगळा गोंधळ होत होता। पण खायला एक नंबर लागतं, भारी असा टेस्ट, चमचमीत टेस्टी असा ठेचा। तर नक्की ट्राय करा आणि कमेंट करून मला नक्की सांगा कसा झाला होता ठेचा तो। ह्याच्यामध्ये मी चवीनुसार मीठ टाकणार आहे वरून नंतर। आता आपला ठेचा हा आपल्याला मिक्सरला ग्राइंड करायचं, वाटायचं नाही आहे आपल्याला, उखळीनेच मिरचीचा ठेचा करायचा आहे, ठेचायचा आहे आपल्याला। माझ्याकडे हा लोखंडीचा उखळी आहे, उखळ म्हणतात आमच्याकडे। त्याच्यामध्ये सगळं आपल्याला सारण काढून घ्यायचं आहे आणि याच्यामध्ये आपल्याला छान वाटायचं आहे आपल्याला सगळं एकजीव करून। मीठ मी आता लास्टला टाकणार आहे, अगोदर भाजताना टाकायचं, आपण ठेचा फ्राय करताना टाकायचं नाही आहे। आणि ठेचा जर खूप तिखट आहे, तुम्हाला खायचा असेल, तिखटपणा नको लागत असेल तर वरून तेल टाकून तुम्ही खाऊ शकता ठेचा हा। अशा प्रकारे ठेचून ठेचायचा आहे। आणि तांदळाची भाकरी, ज्वारीची भाकरी, बाजरीच्या भाकरीसोबत तुम्ही खाऊ शकतात हा ठेचा। नुसतं भाकरी आणि ठेचा पण छान लागतो। चला आता भेटूया नेक्स्ट व्लॉगमध्ये।